श्रोते हो, हजारो वर्षांपासून वैद्यकीय उपचार पद्धतीत औषधी वनस्पतींचे महत्त्वाचे स्थान आहे. रोगपरिहार, वेदनामुक्ती, सौंदर्यवर्धन अशा अनेक कारणास्तव औषधी वनस्पतींचा वापर जगभर केला जातो. भारतात औषधी वनस्पतींच्या सुमारे 2000हून अधिक जाती आढळतात. आयुर्वेदामध्ये अर्क, काढे, गोळ्या, लेप, विविध प्रकारची तेलं तयार करण्यासाठी औषधी वनस्पतींची मुळं, खोडं इथपासून ते अगदी पानं, फुलं, बिया, साली अशा सर्वच घटकांचा वापर केला जातो. चवीने कडू परंतु उत्तम गुण देणारा असा कडुलिंब हा औषधी वनस्पतींच्या गटातील एक महत्त्वाचा वृक्ष. कोणत्या विकारावर कडुलिंबाचा वापर कसा करावा याचे ज्ञान नसल्यामुळे आपल्या आसपास कडुलिंबाची झाडे असूनही आपल्याकडून त्याकडे काहीसा दुर्लक्ष होतोय. नमस्कार, गोमंतक डिजिटलमध्ये आपलं स्वागत. श्रोते हो, इतर झाडांपेक्षा औषधीदृष्ट्या जास्त महत्त्व लाभलेल्या या कडुलिंबाचे फायदे मी आज तुमच्यासोबत शेअर करतोय. कडुलिंबाचा सर्वात मोठा वापर मुरुम कमी करण्यासाठी केला जातो. काही वेळेला मुरुमांमुळे चेहरा काळवंटो. अशा वेळी कडुलिंबाची काही पाने पाण्यात टाकून हे पाणी चांगले उकळवावे. प्रदीर्घ काळ पाणी गरम केल्यास या पानांचा अर्क पाण्यात उतरतो. या पाण्याने चेहरा धुवावा. ही कृती सलग 8 ते 10 दिवस केल्यास फरक जाणवतो. कडुलिंबाची काही पाने सोबतच चंदन, हळदपूड आंघोळीच्या पाण्यात टाकून अशा पाण्याने आंघोळ केली असता त्वचेला तुकतुकीतपणा येतो. कडुलिंबाचा अँटीबॅक्टेरियल आणि अँटी फंगल म्हणून फार मोठा उपयोग होतो. कडुलिंब त्वचेवरील इन्फेक्शन्स कमी करतो. शरीरावर पडणाऱ्या सुरकुत्या किंवा पांढरे छोटे डाग घालवण्यासाठी कडुलिंबाचा अर्क उतरलेले पाणी आंघोळीसाठी वापरावे. शरीरात तयार होणारी ही प्रक्रिया कडुलिंबाच्या अर्काच्या या पाण्यामुळे मंदावते. कडुलिंब कर्करोगाच्या पेशी नष्ट करण्यास मदत करतो. कर्करोगाच्या पेशी ह्या सामान्यतः विस्कळीत अवस्थेत असतात, पण जर त्या सर्व एका ठिकाणी एकत्र जमल्या आणि त्यांचे संघटन झाले तर ही एक समस्या बनते. दररोज कडुलिंबाचे एक पान सेवन केले तर कर्करोगाच्या पेशींची संख्या वाढत नाही. घरातील वयस्क आणि वृद्ध व्यक्तींना जर सतत सांधेदुखीचा त्रास होत असेल तर काही दिवस कडुलिंबाच्या तेलाने मसाज केल्यास त्यांना सांधेदुखीच्या त्रासापासून आराम मिळू शकतो. कडुलिंब स्त्रियांच्या पोटाच्या विकारांमध्ये फायदेशीर ठरतो. कडुलिंब हा रक्त शुद्ध करण्याचे काम करतो व रक्त शुद्धीकरणामुळे शरीरातील यंत्रणा चांगल्या प्रकारे काम करू शकते. ज्या व्यक्तींना डायबेटीसचा त्रास आहे अशा व्यक्तींनी जर कडुलिंबाचे एक पान उपाशीपोटी खाल्ल्यास त्यांना डायबेटीसवर नियंत्रण ठेवण्यास मदत मिळते. श्रोते हो, कुठल्याही गोष्टीचा जास्त प्रमाणात वापर केल्यास ती आपल्याला अपायकारकच ठरते. कडुलिंबाच्या अतिसेवनाने किडनीचे त्रास उद्भवू शकतात, तसेच यकृताचे आजारही बळावतात. त्यामुळे वरील औषधोपचार वैद्यांच्या सल्ल्यानुसारच घ्यावेत. धन्यवाद.